हा परत तर वाचू आप माताजी? अ, नाही ठीक आहे, वाच. बरं वाचा, परत वाचा वाचा. हरे कृष्ण. अशास्त्र विहितं घो पाचवा सहावा ना? हो, अशास्त्र पाचवा सहावा. विहितं घोरं तप्यन्ते ये तपो जनाः दंभांकार संयुक्ता कामराग बलान्विताः कर्षयन्तः शरीरस्थं भूतग्राममचेतसः मां चैवान्तशरीरस्थं तान् विद्यासुरनिश्चयान्. हरे कृष्ण. हरे कृष्ण. जे लोक दंभ आणि अहंकाराने शास्त्रसंमत नसलेली उग्र आणि कठोर तपस्या करतात, जे काम आणि आसक्तीने झपाटलेले असतात, जे मूर्ख असतात आणि शरीराच्या भौतिक तत्वांना व त्याचबरोबर अंतर्यामी परमात्म्यालाही कष्ट पोचवितात, त्यांना असुर म्हटले जाते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. बरं, आधीच्या चौथ्या श्लोकामध्ये एक निर्विशेषवाद्यांच्या बद्दल श्रीला प्रभुपाद यांनी तात्पर्यामध्ये काही गोष्टी उल्लेख केलेला आहे. तर ते सांगायचं राहून गेलं. तर हे जे निर्विशेषवादी असतात ना, यांनाही सत्वगुणीच म्हटलं जातं. आता निर्विशेषवाद्यांकडेही ज्ञान असतं, बुद्धिमत्ता असते आणि स्पष्टता असते. नीतिमत्तेनेही ते वागत असतात. म्हणजे त्या सत्वगुणामध्ये ज्या काही क्वालिटीज आहेत ना, त्या सगळ्या त्या निर्विशेषवाद्यांमध्येही असतात. पण ते ब्रह्मण, म्हणजे आपण म्हटलं ना, ब्रह्मण, परमात्मा आणि भगवान, त्याच्यातलं जे ब्रह्मण स्वरूप आहे ना, त्यालाच सत्य मानतात आणि या ब्रह्मण मध्ये विलीन होणं हे त्यांचं ध्येय असतं. तर पाच प्रकारच्या देवतांची, म्हणजे विष्णू, शंकर, गणेश, दुर्गा आणि सूर्यदेव, यांची उपासना करताना हे निर्विशेषवादी आढळतात. आणि आपण जसं सातव्या अध्यायामध्ये शिकलोय की ज्यांच्या मनात अनेक इच्छा असतात ते त्या पूर्ण करण्यासाठी ते देवतांकडे जातात, त्यांची उपासना, पूजा इत्यादी करतात. आणि आता या पाच देवतांमध्ये विष्णू पण आहेत. पण या निर्विशेषवाद्यांचा भगवंतांवरती विश्वास नसतो. पण म्हणजे त्यामुळे विष्णू हे भगवंतांचं विस्तारित रूप आहे असं न मानता ते विष्णूला निर्विशेष ब्रह्म आहेत असं मानतात आणि त्या दृष्टिकोनातून त्यांची पूजा करतात. म्हणजे निर्विशेष ब्रह्म हेच परम सत्य आहे हे त्यांनी मानलेलं असतं. आपण शिकलोय ना की ब्रह्मण हा कसा आहे, सत स्वरूपाचाच फक्त साक्षात्कार आहे. ब्रह्मण, परमात्मा आणि भगवान. तर भगवान स्वरूप जो साक्षात्कार आहे तो परिपूर्ण साक्षात्कार किंवा सच्चित आनंद स्वरूपाचा साक्षात्कार असा म्हटला जातो. पण ह्यांचं म्हणणं काय असतं निर्विशेषवाद्यांचं, की ब्रह्मण स्वरूप जे आहे ना हेच सत्य आहे. तर या श्लोकामध्ये हेच सांगितलंय की आपली श्रद्धा प्रकृतीच्या तीन गुणांनी कशी दूषित होते आणि त्यावरचा उपाय म्हणजेच मग शुद्ध भक्तांचा संग, आध्यात्मिक गुरूंचं मार्गदर्शन असं आहे. तर ज्याने आपण मग या तीन गुणांना पार करून मग विशुद्ध सत्व गुणाकडे पोचू शकतो. आता ह्या पाचव्या आणि सहाव्या श्लोकामध्ये तात्पर्य अनुवादामध्ये म्हटलेले ना, परमात्म्यालाही कष्ट पोचवतात. आता हृदयात स्थित परमात्म्याला अशा कठोर किंवा अज्ञानामुळे केलेल्या तपस्या बघूनही दुःख होतो. जेव्हा जीवाच्यासाठी एवढा साधा सोपा सरळ भक्ती मार्ग सांगितलेला आहे, अगदी काय कृष्ण सांगतात, मला तुम्ही पत्रम पुष्पम फलम तोयम यापैकी काहीही अर्पण करा, मला नमस्कार करा, हरिनामाचं कीर्तन करा आणि हे करून तुम्हाला भगवत धामाची प्राप्ती होऊ शकते. आता हे न समजता हे लोक कित्येक उग्र तपस्याच्या आहारी जातात. जसं भस्मासुराची तपस्या आहे त्याचंच उदाहरण आहे की केदारनाथ मध्ये त्याने तपस्या केली होती आणि शंकर प्रसन्न व्हावे म्हणून तो आपल्या मांडीचं मांस काढून तो अग्नीला अर्पण करत होता. आता मुख्य म्हणजे शंकरांना प्रसन्न करून त्यांची सेवा करावी असा ह्या भस्मासुराचा हेतू मात्र नव्हता. असुरी प्रवृत्ती आहे त्यामुळे स्वार्थी हेतूने तो काही तपस्या करत होता.
किंवा आता आपण राजकीय आपल्या भौतिक जगामध्ये जसं बघतो की काही राजकीय उद्देशाने अनधिकृतपणे असं लोक तप करताना दिसतात, म्हणजे उपोषण इत्यादीला बसतात आणि त्यांच्या काय काय वेगळ्या वेगळ्या मागण्या असतात की आम्हाला अमकं राज्य वेगळं पाहिजे, आमची भाषाच या राज्याची आता मातृभाषा पाहिजे, असं काही कारण घेऊन ते बसू शकतात. तर हे जी सगळी गोष्टी आहेत ना, ही म्हणजे ह्या गुणामुळे प्रभावित झालेल्या असतात. आता या सर्व गोष्टी ह्या शास्त्राविरुद्ध आहेत हे आपल्याला समजायला पाहिजे. आणि 16व्या अध्यायामध्ये आपण जे शिकलो की असुर भगवंतांच्या विधिविधानांचं पालन करत नाहीत, तर त्यामुळे पुढे मग नीच योनीमध्ये त्यांना जन्म घ्यावा लागतो. केवळ प्रमाणित आध्यात्मिक गुरूंचं मार्गदर्शन मिळालं आणि त्याप्रमाणे त्यांनी आचरण केलं तर मग त्यांच्यामध्ये सुधारण्याची आशा असते, अन्यथा हे दुर्लभच असतं. आत्ताच्या काळामध्ये जे असुर म्हणू शकतो किंवा आसुरी प्रवृत्तीचे म्हणू शकतो, त्यांना अमर्याद इंद्रिय तृप्ती हवी असते. सत्ता, संपत्ती, हे त्यांना खूप प्राप्त करायचं असतं. त्यांना क्रोध येतो आणि हे मिळालं नाही तर हे आसुरी लोक अशा प्रकारच्या ऊर्ध्व उग्र अशा म्हणजे तपस्या करताना दिसतात. आता हे अशा उग्र तपस्या का करतात? कारण ह्याच्या मागे काम असतं. काम म्हणजे इच्छा त्यांच्या, आणि हे काम तृप्त करण्याच्या इच्छेनेच तो या प्रकारच्या तप इत्यादी करतात. आता शास्त्रात जसं सांगितलं नाहीये अशा प्रकारे त्यांनी जर का तप केला तर त्याचे परिणामही तसेच होणार आहेत. कारण ह्यांच्यामध्ये या आसुरी प्रवृत्ती आहेत, अभिमान, अहंकार, वासना असतात, आसक्ती असते, आणि त्यामुळे ते अशा कठोर तपस्या करताना दिसतात. तर आपण 16व्या अध्यायामध्ये बघितलं, असुरांचे जे गुण बघितले होते ना, दंभ, दर्प, अभिमान, अहंकार, कठोरता आणि अज्ञान. जसं हिरण्यकश्यपूचं उदाहरण आपण आसुरी प्रवृत्तीसाठी अनेकदा तिथे घेतलेलं होतं. त्याची अशी खूप खडतर तपस्या त्याने केली होती. आता असुरांना या तपस्या करण्याच्या मागचा हेतू भगवंतांना प्रसन्न करणं हा मात्र नसतो. भगवंतांची जी ऐश्वर्य आहेत ना, संपत्ती आहे, सामर्थ्य आहे, ते त्यांना प्राप्त करायचं असतं, पण त्यांना भगवंत नको असतात. तर हिरण्यकश्यपूलाही तिन्ही लोकांचं स्वामी व्हायचं होतं. मी सर्वश्रेष्ठ, मला सगळ्यांनी मानावं, माझीच पूजा करावी, असा स्वार्थी हेतूने तो तपश्चर्या करत होता. पण त्याची ही तपश्चर्या ही अत्यंत कठोर अशी होती. तर आपल्याला समजायला काय पाहिजे की जसा गुण असेल त्याच्यानुसार ती प्रभावित होते. आणि जर का श्रद्धास्थान हे कृष्णांकडे नसेल तर मात्र त्याचा परिणामही तसाच होतो. एक छोटीशी कथा सांगते की भौमासूर होता बघा, त्याला ठार मारल्यानंतर त्या भौमासुराच्या कैदेमध्ये 16,100 राजकन्या होत्या. आणि जेव्हा भौमासुराला कृष्णांनी मारलं तर त्यानंतर या 16,100 राजकन्या कृष्णांना शरण आल्या आणि त्यांना विनंती केली कृष्णांना की आता आमचं रक्षण तुम्हीच करू शकता. म्हणून मग कृष्णांनी आपल्याला 16,100 16,100 रुपयांमध्ये विस्तारित केलं आणि या राजकन्यांशी विवाह केला. आता ही जेव्हा बातमी नारद मुनींना समजली की असं असं केलेलं आहे कृष्णाने, तर ते चकित झाले. आणि आता कृष्ण या 16,100 राण्यांच्या बरोबर कसा काही संसार करतायत, म्हणून त्यांनी ते द्वारकेला भेट देण्याचं ठरवलं. आता हा प्रसंग जो आहे ना, स्कंद 10 मध्ये आलेला आहे, नारद मुनींची द्वारकेला भेट म्हणून. तर गेले नारद मुनी तेव्हा द्वारका नगरी म्हणजे कसा स्थापत्यशास्त्राचा अद्भुत असा नमुना आहे. अत्यंत सुंदर तिथे संगमरवरी महाल होते, त्यांना चांदीची दारं होती, भिंती पण हिऱ्या माणक्यांच्या होत्या. कृष्णांची द्वारका आहे ना ती, म्हणजे त्याचं रूपही तसंच होतं. आणि नगरीमध्ये असं उत्तम असे फुलांनी सजलेले वृक्ष, त्यांच्या सुंदर बागा, जलाशय होते ज्याच्यामध्ये हंस होते, म्हणजे कमलपुष्प होती. तर हे सगळं असं वर्णन तिथे आहे. पक्षी, मोरासारखे पक्षी सर्वत्र विहार करत होते. आणि संपूर्ण द्वारका नगरी ही अत्यंत कशी आकर्षक, मनोहर अशी होती. आणि मंद फुलांचा सुगंध तिथे दरवळत होता. आणि या नगरीमध्ये दासी सुद्धा उत्तम वस्त्र घातलेल्या, दागदागिने घातलेल्या अशा होत्या. तर या द्वारकेमध्ये विश्वकर्माने तयार केलेला कृष्णांचा खूप मोठा असा महाल होता. आणि त्या महालामध्ये कृष्णांच्या या ज्या राण्या होत्या, म्हणजे 16,100 राण्या, या तिथून भौमासुराच्या ताब्यातून त्यांनी विवाह केलेल्या, आणि त्यांच्या 8 अष्टभार्या अशी सर्व राण्यांना एक एक दालनं मिळालेली होती. आता रुक्मिणी, सत्यभामा, मग नंतर जांबवंती, मग कालिंदी, मग 5वी कोण, मित्रविंदा, त्याच्यानंतर नग्नाजिती, भद्रा,
आणि लक्ष्मणा या त्यांच्या 8 भार्या आणि या 16,100 अशा ती 16,108 दालनं त्या महालामध्ये होती. आता जेव्हा हे नारद मुनी द्वारकेमध्ये पोहोचले, त्यांनी बघितलं की प्रत्येक दालनामध्ये जाऊन त्यांनी बघितलं काय कृष्ण करतायत आपल्या राणी बरोबर. तर पहिल्या दालनामध्ये ते रुक्मिणींच्या सोबत बसलेले होते. रुक्मिणी त्यांना सोन्याची मूठ असलेल्या पंख्याने वारा घालत होती. आणि रुक्मिणीच्या सेवेमध्येही अनेक दासदासी होत्या, पण कृष्णांची सेवा मात्र ती स्वतः करत होती. तर कृष्ण स्वतः भगवंत आहेत, पण नारद मुनींना पाहताच ते तिथून उठले आणि नारद मुनींच्या चरणावर मस्तक ठेवून त्यांना नमस्कार त्यांनी केला आणि त्यांना आपल्या स्वतःच्या आसनावरती त्यांनी बसवलं. नारद मुनींचे चरण धुतले, ते जल आपल्या मस्तकी लावले. म्हणजे कसा आदरातिथ्य केलं बघा. नारद मुनींनाही या कृतीला आक्षेप घेतला नाही, कारण इथे कृष्ण कसं आहे आदर्श गृहस्थाश्रमीच्या भूमिकेमध्ये होते आणि हे जाणून मग त्यांनीही आक्षेप घेतला नाही. तर कृष्णांनी नारद मुनींना विचारलं की मी तुमची काय सेवा करू. तर त्यावरती नारद मुनी म्हणाले की मला तुमच्या चरणकमलांचं दर्शन झालं, हे माझं महाभाग्य आहे आणि असंच मला तुमचं सदैव स्मरण राहावं असं मला तुम्ही वरदान द्या. आता नारद मुनी पुढच्या दालनामध्ये गेले. तिथे कृष्ण आपली राणी दुसऱ्या राणीच्या बरोबर द्यूत खेळत होते. उद्धव पण त्यांच्या समोर बरोबर होता. तर नारदांचं दर्शन झाल्यावरती तोही पूर्वी म्हणजे कृष्ण आणि उद्धव दोन्हीही उठले आणि त्यांचा आदर सत्कार केला, क्षेमकुशल विचारलं, तुमच्यासाठी तुमची काय सेवा करू असा प्रश्न विचारला. आणि नारद मुनींनी तिथे काहीच उत्तर न देता आता ते तिसऱ्या दालनाकडे गेले. त्या ठिकाणी त्या दालनामध्ये कृष्ण आपल्या मुलांशी खेळत होते. तर अशा प्रकारे नारद मुनींनी सर्व त्या दालनांना भेट दिली आणि त्या त्या ठिकाणी कृष्ण काही ना काहीतरी त्यांना करत असल्याचं दिसलं. कुठे ब्राह्मणांना भोजन करत होते, कुठे वडीलधाऱ्यांच्या सेवेमध्ये मग्न होते, कुठे तलवारीचे धडे गिरवित होते, कुठे म्हणजे हत्ती घोड्यावर बसून विहार करीत होते, कुठे गायत्री मंत्राचा जप करत होते, तर कुठे एकटेच ते ध्यानस्थ अवस्थेत बसलेले होते, कुठे मंत्र्यांची सल्ला करत होते. म्हणजे असंख्य रूपामध्ये कृष्णांचं दर्शन नारद मुनींना तिथे झालं. आणि नारद मुनी म्हणजे हसून मग शेवटी कृष्णांना म्हणाले, कृष्ण की तुमच्या या गूढ रूपाचं आकलन मला थोडस झालं, पण मला असं वाटतं खरोखर तुम्हाला समजणं अगदी अवघड आहे. आणि ब्रह्मदेव आणि शंकरांच्या पेक्षाही तुम्ही म्हणजे तुम्हाला जाणणं हे त्यांच्या पलीकडे आहे. आणि आता मला तुम्ही निरोप द्या, तुमचं सदैव स्मरण मला राहावं आणि याचं मला आशीर्वाद द्या. विश्वात आता मी जिथे भ्रमण करेन तिथे तुमची स्तुती स्तोत्रे गायला मी मोकळा होईन. आता निरोप घेऊन नारद मुनी गेले आणि कृष्ण त्यांना म्हणाले की या ब्रह्मांडाचा मी उत्पत्ती करताय, पण तरी इतरांना शिकवण्यासाठी मी इथे या धर्मतत्वांचं पालन करतोय अगदी निष्ठापूर्वक. आता सर्वसामान्य भौतिक जगामधली जी माणसं असतात बघा, अर्थ धर्म काम आणि मोक्ष या पुरुषार्थांवरती आधारित जीवन जगतायत. हा, तर हे कर्तव्य आहे बघा हे आपलं. जिथे आता भगवंत आपण या नारद मुनींच्या कथेमधून पाहिलं की भगवंत असूनही ते सर्व कार्य करत होते. कुठलं कार्य करण्याची भगवंतांना गरज नाहीये, पण तरीही ते कार्य करतात कारण ते इतरांच्या पुढे आदर्श ठेवतात. तर बघा जो व्यक्ती आता विशुद्ध सत्वगुणामध्ये आहे ना, तो कृष्णांच्या प्रती श्रद्धा ठेवतो, तेव्हा मग तो अशा प्रकारची कार्य करू शकतो. पण जो भौतिकामध्ये प्रभावित आहे, त्याची मात्र कार्य ही सत्वगुण रजोगुण आणि तमोगुणामुळे प्रभावित राहणार आहेत. तर इथे ना 6व्याचा आपण जरा हे वाचूया तात्पर्य. वाचता माताजी तुम्ही, मिनल माताजी? हो, वाचते. हा. हरे कृष्ण. असे अनेक लोक आहेत जे शास्त्रामध्ये उल्लेख नसलेल्या तपस्या निर्माण करतात. उदाहरणार्थ जे उपोषण अंतस्थ हेतुपूर्वक केले जाते, जसे राजकारणात करतात, त्या उपोषणाचा शास्त्रामध्ये उल्लेख नाही. सामाजिक अथवा राजकीय हेतूसाठी उपोषण करणे हे शास्त्रसंमत नाही. केवळ आध्यात्मिक उन्नती करता उपवास करण्यालाच शास्त्रांची मान्यता आहे. भगवद्गीतेनुसार जे लोक अंतस्थ हेतूने उपोषण करतात ते आसुरी लोक होत. त्यांचे कार्य हे शास्त्रांच्या विरुद्ध असते आणि यामुळे सामान्य लोकांना मुळीच लाभ होत नाही. वस्तुतः ते दंभ, मिथ्या अहंकार, काम आणि विषयोपभोगावरील आसक्तीमुळे कर्म करतात. अशा कृत्यांमुळे केवळ ज्या पंचमहाभूतांनी शरीर बनलेले आहे ती पंचमहाभूतेच नव्हे तर शरीरामध्ये वास करणाऱ्या भगवंतांनाही कष्ट होतात.
राजकीय उद्दिष्ट प्राप्तीसाठी केलेले असे अनधिकृत तप किंवा उपोषण हे निश्चितच इतरांना त्रासदायक असते. अशा उपोषणांचा वेदामध्ये कुठेही उल्लेख केलेला नाही. आसुरी मनुष्याला वाटेल की अशा मार्गाने आपण आपल्या शत्रूला किंवा इतर पक्षाच्या लोकांना आपल्या इच्छांशी सहमत होण्यास भाग पाडू. परंतु कधी कधी अशा उपोषणाने मनुष्याचा मृत्यूही होतो. भगवंत अशा कृत्यांना संमती देत नाहीत व ते म्हणतात की अशी कृत्ये करणारे लोक म्हणजे असुरच आहेत. अशी प्रदर्शने म्हणजे भगवंतांचा अपमानच होय. कारण अशी कृत्ये वेदांची अवज्ञा करून आचरली जातात. या संदर्भात अचेतसः हा शब्द महत्वपूर्ण आहे. सामान्य मनस्थितीच्या लोकांनी शास्त्रातील विधी विधानांचे पालन केलेच पाहिजे. ज्यांची अशी मनस्थिती नाही ते शास्त्रांची उपेक्षा आणि अवज्ञा करतात व स्वनिर्मित तपाचे आचरण करतात. पूर्वीच्या अध्यायात सांगितल्याप्रमाणे असुरांचा शेवट कसा होतो हे मनुष्याने ध्यानात ठेवले पाहिजे. अशा लोकांना भगवंत आसुरी लोकांच्या पोटी जन्म घेण्यास भाग पडतात. परिणामी ते लोक भगवंतांशी असलेला आपला संबंध न जाणता जन्मोजन्मी आसुरी वृत्तीनेच जगतात. परंतु जर अशा लोकांना वैदिक ज्ञानाचा मार्ग दर्शविणाऱ्या आध्यात्मिक गुरुच्या मार्गदर्शनाचे भाग्य लाभले तर ते या भौतिक जंजाळातून सुटून परमगतीला प्राप्त होऊ शकतील. हरे कृष्ण. हरे कृष्ण. जरा म्हणजे वेळ शास्त्रांचं लागला. पालन करणं हे खूप आवश्यक आहे, हे आपल्याला समजतं. अन्यथा जरा त्याचे वेळ परिणाम गुरु खूप लागले पाहिजेत. हा अन्यथा मग परिणाम त्याचे खूप भयंकर असतात. हो ना, अधोगती सुरू हो ना, झाली की त्यातून निघणं फार कठीण आहे. कठीण तर आहे. त्यामुळे वेळ मिळताच आपल्याला हे गुरुंकडून ज्ञान घेतलं पाहिजे आणि आपल्याला सांभाळलं पाहिजे, म्हणतात तसं. हा तर सायली माताजी, तुम्हाला लिव्ह करायचं आहे का? मी तेच का तुम्ही? विचारणार होते, मी काय करू? हो, मग मला होस्ट काय करा ना, मला होस्ट करा. मी अं, करते, माझा आता चालू झालाय परत. झालंय का? ओके. हो. हा. पहिल्यांदा क्षितिजा मला माताजी, होस्ट करा. मलाही थोड्या वेळाने जायला लागेल कारण आम्ही हो. ऑनलाईन वाचणार आहोत. जरा बरं, मग आपण एकच नवरात्र श्लोक सुरू अजून झालंय ते. बघूया. हा, सातवा श्लोक बघून थांबूया. बर, मग चालेल, मग राहू द्या. हा, चालेल का? बर बर, ठीक आहे, मग वाचा माताजी. हो, वाचते. हा सातू का ना? हा हा. हरे कृष्ण. आहार आहारस्त्वपि सर्वस्य त्रिविधो भवति प्रियः यज्ञस्तपस्तथा दान तेषां भेदमिमं शृणु. हरे कृष्ण. हरे कृष्ण. प्रत्येक व्यक्तीला आवडणारा आहारही प्रकृतीच्या त्रिगुणांनुसार 3 प्रकारचा असतो. याप्रमाणे यज्ञ, तप आणि दान यांचेही 3 प्रकार असतात. आता मी तुला त्याच्यातले भेद सांगतो, ते ऐक. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता इथून या श्लोकामध्ये आहाराबद्दल सांगितलंय. आता बघा, प्रकृतीचे 3 गुण कसा खोलवर परिणाम घडवतात आणि या गुणांच्या नुसार आपला स्वभाव ठरतो आणि त्यानुसारच आपल्या खाण्यापिण्याच्या आवडी पण ठरतात. आपण जसं मगाशी वाचलं की प्रकृतीचे 3 गुण केवळ श्रद्धाच नाही, तर आहार, यज्ञ, तप, दान या जीवनाच्या इतर पैलूंवरती पण प्रभाव टाकत असतात. आणि पुढे 18व्या अध्यायामध्ये कृष्णांनी यावरती अजून खोल जाऊन, म्हणजे कर्म, मनुष्याचं मन, बुद्धी, निर्णय, सुख या सर्वांवरती पण कसा परिणाम होतो या गुणांचा हे सांगितलेलं आहे. तर इथे आपण स्थूल गोष्टींवरती कसा परिणाम होतो ना हे बघतोय. आणि मग पुढच्या अध्यायामध्ये 18व्या अध्यायामध्ये या गुणांचा अधिक सूक्ष्म गोष्टींवर कसा परिणाम होतो याचं ज्ञान दिलंय. तर ह्याचं तात्पर्य आपण वाचूया 7व्याचं आणि मग आज थांबूया. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. निरनिराळ्या प्राकृतिक गुणांना व स्थितींना अनुसरून आहार, यज्ञ, तप आणि दान यांचेही निरनिराळे प्रकार आहेत. या सर्व क्रिया एकाच स्तरावर होत नसतात. जे योग्य विश्लेषणाद्वारे कोणत्या प्रकारची क्रिया कोणत्या प्राकृतिक गुणामध्ये केली जाते हे जाणू शकतात तेच बुद्धिमान होय. व जे सर्व प्रकारचे यज्ञ, आहार किंवा दान एकच समजतात त्यांना विवेक शक्ती नसते व ते मूर्खच असतात.
मनुष्याने स्वेच्छेनुसार काहीही केले तरी सिद्धी प्राप्त होते असे म्हणणारे काही प्रचारक आहेत. परंतु असे हे मूर्ख प्रचारक शास्त्रांच्या मार्गदर्शनानुसार प्रचार करीत नाहीत. ते स्वकपोल कल्पित मार्ग निर्माण करीत आहेत आणि सामान्य लोकांना चुकीच्या मार्गाने नेत आहेत. हरे कृष्ण. हरे कृष्ण. म्हणजे इथे बघा आसुरी प्रवृत्तीचा प्रभाव दिसून येतो. आपण म्हणतो ना आसुरी लोकांचा एक स्वतःचाच सिद्धांत असतो. ते आपल्या कल्पनेप्रमाणे ठरवतात ह्या या गोष्टी अशा अशाच प्रकारे घडतात. जे सर्वसामान्य लोक ज्याला प्रमाण मानतात ते त्यांची मानायला ते तयार नसतात. त्यांचा वेगळा सिद्धांत असतो. तर हे आपल्याला समजतं. सायली माताची रेकॉर्डिंग थांबवता. हा, कोणाला काही शंका आहेत का? एवढं समजलंय आता ना आपल्याला. म्हणजे तसं समजायला सोपा आहे हा की प्रकृतीच्या 3 गुणांचा प्रभाव मनुष्याच्या अनेक गोष्टींवरती पडत असतो. त्याच्या श्रद्धेवरती पडतो. श्रद्धा त्याची तशी असली की त्यांचा स्वभाव पण मनुष्याचा त्याप्रमाणे बदलतो आणि त्या स्वभावाप्रमाणे त्याचं आकर्षण भौतिक जगातल्या त्या त्या गोष्टींकडे असतं आणि त्याचप्रमाणे तो कर्म करतो. आणि जेव्हा कर्म करतो तेव्हा आता बघा त्याची इच्छा पुढेही तसंच करण्याची होणार आणि पुढच्या जन्मातही त्याचा प्रभाव. म्हणजे बघा किती सखोल आहे हे सगळं. हो ना. तर त्यासाठी ही म्हणजे 3 गुणांच्या प्रभावातून मुक्त होणं हे सोपं पण नाहीये. आणि जेव्हा त्या गुणांच्या प्रभावाखाली असतो तेव्हा त्याचे सखोल परिणाम काय होणार आहे त्याची कल्पना पण मनुष्याला असू शकत नाही. तर जेव्हा आता आपल्याला संधी मिळाली आहे भगवद्गीतेचं ज्ञान जाणून आपल्याला विशुद्ध सत्वगुणाकडे प्रगती करण्याची, तर ती आपल्याला सोडून उपयोग नाहीये. बरं सायली माताजी, रेकॉर्डिंग तुम्ही थांबवलेलं नाहीये बहुतेक. नाही आहेत का? गेल्या का त्या? नाही आहेत त्या, पण बहुतेक तिथे समोर नसतील त्यामुळे समोर ऐकायला येत नसतील. नाही. हा. हा, म्हणजे त्यांनी रेकॉर्डिंग थांबवलं पाहिजे तेव्हा मीटिंग एंड होईल, कारण त्या होस्ट आहेत हो ना. हो हा हो हो. हा. मग कोणाला काही लक्ष शंका आहेत का? समजलं का नाही, एवढं? हे तर ते सरळ सरळ हा, आहेत. खरं तर सरळ आहे. सरळ सरळ. बरोबर. आणि हो हे हो. सब काही आसुरी त्याच कर्माचं फळ त्यांना पुढच्या जन्माला, म्हणजे ते हा, कर्मफळातून ते मुक्तच होऊ शकत नाहीयेत. मुक्तच होऊ शकत नाहीत. बरोबर. असं आहे. म्हणजे ह्या जन्मात जर का त्यांना काही कुठून त्यांचंच भाग्य असेल आणि संपर्कात आले कुठल्या भक्ताच्या, तेव्हाच त्यांना कुठेतरी तरच प्रगतीची आशा आहे. तरच नाहीतर अन्यथा आध्यात्मिक गुरुचं अधोगती आहे. मार्गदर्शन लाभणं हेच त्यांचं हो, भाग्य आहे. भाग्य आहे. बरोबर. तरच ते त्यातून मोकळे होऊ शकतील. हो हो, बरोबर. आज सगळ्यांकडे नवरात्रांचं हे असेल नाही का? नवरात्र म्हणजे माझ्याकडे तरी घरी नवरात्र नाहीये, पण हा, दरवर्षी मी पुण्यात असते आणि आम्ही एकत्र न सगळे श्री सुक्ताचं पठण करतो. करता. तर बर बर. ह्या वर्षी मी पुण्याला जाऊ नाही शकले. माझे मिस्टरांनाही डेंटल ट्रीटमेंट सुरू आहे आणि मलाही जरा बरं बरं नाहीये. मी पडले त्यामुळे माझा म्हणजे मुकामार लागलाय बरं मला. बरं. हा तर हा मी हा, गेले बर. नाहीये पुण्याला, पण मी घरातच हा आहे. पण माझ्या हा, दुसऱ्या काही मैत्रिणींच्या बरोबर आम्ही ऑनलाईन वाचणार आहोत मग आज. वाचणार. बरं बरं. हा, तर आम्ही 4:30ला जमूया असं ठरवलं होतं, हो म्हणजे ठरवलंय. हो हाय हो. हा, नवरात्रभर चालेल. हो हो, 4:30 ठीक आहे. मग ते आपण पुढे. पुढच्या वेळेलाही असंच 1 तासाचाच वर्ग घेऊ हा, आणि पुढच्या बहुतेक वेळेला होऊन जाईल. हा, 4:30 पर्यंत 3 ते म्हणजे 4 सायलीला वगैरे तर असाच घेऊ. घरातून बाहेर जायचंय. हो हो म्हणजे हो. तेच आम्हीच आता करायचं काय एकत्र करूया आपण त्यामुळे. त्या रेकॉर्डिंग वरती आहे फोन त्यामुळे. करते. फोन हा, करायला फोन लागेल. करून त्यांना सांगा की म्हणजे स्टॉप करा रेकॉर्डिंग. हो ना. हा, आणि फोन मग करते. त्यांनी लिव्ह केलं की आपण सगळे ऑटोमॅटिक लिव्ह एंड होईल हो, मीटिंग. फोन करायला लागेल. फोन करते. माताजी, हा हा एक मिनिट, हा, मी आली आहे आली आली. हा, अजूनही. आल्या आल्या. हो. नाही नाही, हा मी फक्त चहा करायला हा, गेले होते ओके ओके. आजींसाठी. हा हा हा, हो, मग मी एंड काय करा विचारणार होते मीटिंग. की हा. 1 तास हो, आधी आपण घेऊ शकतो का? 10 मिनिटं आधी घेऊ, कारण माताजी ना हा अध्याय छोटा आहे. हा, नाही म्हणजे नाही, आपला पुढच्या ना. पुढच्या वेळेला असं गुरुवारी म्हणजे. हो, गुरुवारी चालेल ना. थोडं आधी घेतलं तरी चालेल. हा, हो म्हणजे हो, मग आपलं 2:30 वाजता पावणे घेऊया 4 का? पर्यंत संपेल. हो म्हणजे हो, चालेल. हा, चालेल मग चालेल. 2:30 वाजता 2:30 घेऊया घेऊया. पुढच्या हो हो. गुरुवारी. हा, म्हणजे संपवून मी टाकू आता आपण काय अध्याय. स्टॉप करू का? हा, आता स्टॉप करा आणि मीटिंग एंड करा.